तर आज कसं करतस? इडली पीठ वरला नसता इडलीची चटणी करूया म्हणून. अच्छा तर हंगा इडली पीठ वरला ना. हो इडली रेडी, चटणी रेडी. आज अम्मा स्टाईलाची मोठे भाजी. वेट करून थकलो आहो. वेट करना गेल वेट म्हणजे 2009 ना कशी येशीला त्यांना तो ऍक्च्युअल गणपती येशीला सोंडील नांतीला फ्रूट्स आणि पुरं घेऊन गेला आणि फुलं म्हणजे पुरा सामान हाडला. पुरा आता रेडी करून दवरला. स्पेशल. What's up guys, welcome to my new vlog आणि पुढे जाणं की गुड मॉर्निंग. आता घंटे झालं 7:30. आता मी जस्ट उठेल आणि ते आम्ही आता ब्रेकफास्ट रेडी करत असो. आता तो गोचून दूध हाडता, दूध ना सरला तर फटाफटाच्या आणि दूध हाडया आणि आता पुढे आम कसं करत असो. तर गुड मॉर्निंग मामा. तर आज कसं करत असो? इडली पीठ वरला नसता इडलीची चटणी करूया म्हणून. अच्छा तर हंगा इडलीची पीठ वरला ना तर वेस्ट करचा ना तर हंगा पेडा वरला मीठ घाल मिक्स केला तर इडली आणि चटणी आणि फटाफट वचून आता दूध हाडता. सुपर क्लायमेट झाला इथलं थंडच ना. अशी ओपन केलं कंडी आणि कसं थंड वार आहे हंगा. ओहो पळ्या इडली रेडी, चटणी रेडी, चावे रेडी, एक नंबर. फटाफट आता ब्रेकफास्ट करूया. 2 hours later. आता आम्हाला हंगा तर रांदप झाला. डाळी, चपाती, मेथी भाजी आणि शीत. एक नंबर. आज ही फुल फायबर मेथी भाजी, अम्मा स्टाईलाची मेथी भाजी. सुबोधा स्टाईलाची नाही, चना पीठ घालणं, अम्मा स्टाईलाचे कांदा टोमॅटो घालणं. एक नंबर बेस्ट. झालं जेवण आजी? चलो लाईक केलं बाईन काम करता हांवें केलंय 3 वतर वेळ जात ना म्हणून तिकडे टोट केलंय. पुरा जल्ला रांदप. चोर एक नंबराची. कसं झालं? मेगा टी शर्ट कसला घाला तू? जो तेरा है वो मेरा है. अच्छा जो तेरा है जो मेरा है. वाह कसला आयलं तू किचनात तू? हाव कसं बनव जाल खतम. यस अभी आओ खाओ नॉट बनाओ. आजी मेथी भाजी, राईस अँड चपाती अँड दाल. आजकाल आओ बनवायची पशी खाऊची प्रेफर करत असा. तुमका कसं लागत आहो खेळेल की बनवलं त्या सांगा. तू आता कसं करतोस? तू इथली बघी कसं जेवण बसला कधी वेट आहे करणी आड्या. तू तुगे टायमार येतं हा कसं करची मग गिरी. हा तुका वेट करून थकलो आहो. वेट करना गेल वेट होऊन झालंय. होय मी वेट होऊन झाला आता मस्त वेट होऊन झाला ना. काही ना पाव किलो होऊन जाईल. 50 ग्राम. कसं नाही 50 ग्राम 50 ग्राम नाही गो 10 किलो होऊन झाला. कारण मग 10 किलो होऊन झाला. पद्धती 10 किलो होऊन झाला. पट्टी मार ना का दाखवूया आम्ही वेईंग स्केल आफ्टर. वय 2019 आणि 2025 फळ कितलं फरक असतात तू त्याची पुढे तर आणि की मोठू असेल मोलू तर हा सॉरी 2000 हा त्या 2019 2009 ना कशी येशील. अरे त्यानंतर रड्डा म्हणके असेल. त्यांना तो ऍक्च्युअल गणपती येशील. सोंडील नांतीला सोंडील आता तो श्रिंक झालेला गणपती असेल. त्यांना तो प्रॉपर गणपती असेल. हट्टा गणपती. चल जेवची की नका जाऊ लेट मी एन्जॉय माय मील. मी गेले क्लास झाले आणि अम्मा नंगस नो रुला माबा किती केल्या संजोळा किती रे. हो मॅडम रेडी जत्तस. तू कसं सांगायलो क्लिनिक आवच्या रेडी जत्तस. हा चल फटाफट खा वच्चेच ना. फाल गुरुवार नो आहे मार्गशीर्षाच्या पुरा सामग्री हाडच्या किती वय पूज करच्या किती रे. सो आता फटाफट बच्चा फूल फ्रूट्स पुरा घेऊन येऊया. ओके अच्छा सीधा मार्केट आवच्या घंटी जल्लेस मग आता 7 घंटा वापस क्लास असं एक क्लिनिक आवच्या बच्चा फटाफट. तर सांजोळची वेळ झाला आपल्या पुरोजन गार्डन होता तर खेळच्या आयला आणि आम्ही आता तर मार्केट आहोत असं ती सम ब्युटिफुल दिसते पुढे सनसेट. फुल ऑरेंज कलर. ग्राउंडार किती ब्युटिफुल दिसते ना या टाइमवर. आमका येऊच्या का मिळाला वय आज मी किती दिवसा मग तो देवला आता या टायमार हंग वेणी मिळतं. कसं आहे कंचे दवी घे 2 जॉग दिसतो. 2 आहे का करतो ना. फ्रुट्स आणि पुरं घेऊन झाला आणि फुलं हे 5 नमुने फ्रुट्स आणि कॅन आहे. सकाळ समांजरला घेऊन होतं नारळ बाकी असं आणि चवण आणि त्यापुरतू स्टोर दुखून जायचं. मग आता घरकडे వచ్చే असं एक क्लिनिक వచ్చే असं तर जस्ट घरकडे आयलो. पुरा सामग्री हाडला पुरा म्हळ्यार थोडेफार हाडलं. जसं बाकीचे ते वचून मागीर क्लास जालो 9 घंटा का त्यानं वचून तर जस्ट मी गेला तर क्लास गेले मग तो गुचून आता बाकीचे सामान हाडचे असं. जल्लो तुका काम कसं केलं
ते बटाट्या भाजी करून दवरली अच्छा बटाटे फ्राय करून हो हो आजी मागीर फेवरेट बटाटा भाजी केल्ली काय आनी चपाती अच्छा हय मागीर आसा मेथी भाजी आसा डाळ आसा शीत आसा त्यांची हांव हांगा थंय बैसलो जाल्यार ती बोर जाता आसली ताची कितें 3 दिगल रांदप कोण सोडलें आनी टायमपास करताच बैसून म्हाका तो मेगल काम असो आज फूल सकाळ नाकून फूल मजेनी लायफ न्हू पुरा खावन खावन मजे केला तर म्हाका तो गोचून येता नाजाल्यार आंगड बंद जातली नाजाल्यार म्हाका सामान मेळना मागीर फाल्यां कितें तरी तो हांगा सामान घेतलो हांव आतां खाली कसन जगता पुरो घेतला खाली इतलें की म्हाका आतां सुर्ण घेवचो आसा सुर्ण गोता काही मेळटा म्हाका ताका पळय आतां मुखार चिकी म्हाका सुर्णय मेळ्ळो ते येद्राक आशिल्लें जस्ट घरकडेन आयलो आनी हांगा सामान दवरलो तो पुरो तांदूळ साबुदाणा चोणो गोड आमगे पुरो सामान हाडला सुर्ण हाडला तो फाल्यां चणा गशीस ना अम्मा चणा गशी आनी चोण आतां लायकोन तिंबुया जेवण जालें ओके अम्मा जेवण जाला आतां आमी जेवता ती फटाफट आज अम्मान आतां रात्री का अम्मान लायक कोर न्हू हांगा बड़ा मेगल फेवरेट बटाटा भाजी क्या बात है आनी दनपारची त्या सेम आमगेले चपाती आनी हें पुरा चलो अम्मा आसना तेदोळ ती चोण तिंब इतके प्लेट घालला आनी अम्मान आसता पुरा तयारी ती गेल्या रेडी करून दवरला आतां फाल्यां खातीर आनी हांगा हिवे आतां जेवता आसा आता लायक करून जेवचे आणि सिरीज पळोवचे कंटिन्यू आतां सिरीज पळयता सिरीज पळयता ती आनी एन्जॉय करता सिरीज कसन रे सिरीज न्ही सिरीज सॉरी जेवणें जाल्लें आमगे सिरीजय पळोवन जाल्लें आनी सिरीजय खतम जाल्लें 1 घंटा जावचे आयला अरे बट इसली टेम्पटिंग सिरीज आशिल्ली ना वय सॅड एंडिंग आशिल्ली बट जाल्लें अनएक्सपेक्टेड एंडिंग Eight बट आय एम शुअर सीझन 5 वुड बी किलर 8 एपिसोड जाल्ले 8 एपिसोड पुरा खतम केले 2 दिवसान तू सुपर ओके हांगा अम्मान आसना पुरो तिंबून दवरला फाल्यां खातीर पुरा आतां रेडी करून दवरला हाय गुरुवार स्पेशल वय फाल्यां पूजा आसा सर चलो आतां आमी व्हिडिओ ऑनलायन करता तुमकां परत जाल्यार आमचो व्हिडिओ पसंद आयल्यार प्लीज लायक शेअर आनी सबस्क्रायब करा गायज डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल बाय गाइस गुड नाइट बाय टेक केअर